कॉलेज सुटल्याच्या नंतर मी आणि माझे मित्र निघालो घराकडे जाण्यासाठी. घरी जाता जाता एका ट्रॅक्टरवाल्याने आम्हाला बसवलं. ट्रॅक्टरमध्ये बसून आम्ही गेलो फाट्यावर. फाट्यावर गेल्याच्या नंतर फाट्यावर पिला चहा पिऊन जे घराकडे निघालो. घरी आल्याच्या नंतर फ्रेश होऊन पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरी खाऊन मी निघालो दुकानाकडे. दुकानावर गेल्याच्यानंतर गाडी खोलून तिचं काम केल्याच्यानंतर निघालो शेताकडे जाण्यासाठी. शेतात गेल्याच्यानंतर स्प्रिंकलरची पाईप तिकडल्या साईडकडून इकडल्या साईडला बदलली. ते पाईप बदलता आम्हाला खूपच उशीर झाला. अंधारही पडला होता. संध्याकाळी घरी येता येता कारखान्यावरून पाणीपुरी खाल्ली. थँक्यू.